कलियुगाच्या गरीब मोक्ष जनाचा उद्धार करत करा हा मच्छिंद्र पुण्य संचय करत आहे आणि मी पुण्य संचय करत या कलियुगाच्या गरीब या पापाच्या मोठ्यांत रेवतेने मला सहाय्य केलं मच्छिंद्र तू करतोयस तुझं कार्य भिन्न माझं कार्य भिन्न तू तुझ्या कार्याशी निगडीत राहा मी माझ्या कार्याशी निगडीत राहील अरे देवा देव तत्व समर्थन पाप आणि पुण्य हे समान गतीने चाललं असेल तर त्या विश्वाचा राड गाडगा चालणार आहे मग देव तत्वासाठी मी पुण्य संचय करत आहे तर या पापाच्या मोठ्यांत मला सहाय्य हे केलं वाटेल तो अट्टहास केलास तरी मी तुला कदापि सहाय्य करू शकत नाही हे महान नाईलाज माझा होईल तुम्ही दिलेल्या अधिकारात मी अतिक्रमण करण्यास वाटत असेल तर मुकाट्याने मला सहाय्य करा अतिक्रमणासाठी उचललेला तुझा प्रत्येक पाऊल रोखण्यासाठी हा प्रयत्न तुझी इच्छा मी जरूर परिपूर्ण करेन माझ्या मुंजाची मुक्तता कर म्हणतोय अरे नाक दाबल्यानंतरच तोंड उघडते अरे हा सारा प्रमाण घडलेला भारत कोण असेल कलियुग आणि कलियुगाच्या खाली वावरणारा भरत अरे देवादी भक्तानी भक्तानी देव या विश्वाच्या पाठीवर तुम्हा देवतांचा मोठेपणा कुणी वाटला भरत मानवानं वाटला देव पूजेला कुणी असेल तर माणसाला पूजला हे भगवान कृत त्रेता द्वापार आणि कली अशी 4 युग ठरली गेली 3 युगात सद्भक्तानं भक्ती केली आणि तुम्ही देवतांनी मूर्ख स्वरूपानं दर्शन देऊन प्रत्येक सद्भक्ताच्या इच्छाकांक्षा पूर्ण केल्या पण देवा कलियुगाच्या काळी सद्भक्तानं भक्ती जरी केली असेल ना इच्छा असूनही तुम्ही देव दर्शन देऊ शकणार नव्हता याला कारण तुम्हा देवताला सती लुंडेला दिलेला शाप आणि त्या शापामुळे तुम्ही सगळे देव गंडाचे गंडकी नदीत पाषाण रूपानं वास्तव्य करू लागला म्हणून या देव तत्वानं मरत मानवासाठी एक पर्यायी मार्ग ठेवला कलियुगाच्या काळी सद्भक्तानं भक्ती केल्यानंतर आम्ही सद्भक्ताच्या इच्छाकांक्षा परिपूर्ण करू त्या कशा रूपाने कलियुगात सद्भक्त आपल्या दारानं घेऊन आमच्या मंदिरात येते पाषाणाला कौल लावतील डाव्या उजव्या कौलानं आम्ही सद्भक्तांच्या इच्छाकांक्षा परिपूर्ण करू पण आज समाजात बारकाईने निरीक्षण केलं असेल ना तर कुणी सद्भक्त हा मंदिरात जाऊन पाषाणी करून घेताना दिसत नाही तर प्रत्येक जण स्वस्वार्थासाठी देवा अवसारी करू लागला अवसारी करण्याच्या विरोधात हा मच्छिंद्र नाही याला कारण तुम्ही 33 कोटी देव स्वर्ग सम्राटात 11 कोटी पाषाणात 11 कोटी आणि अंतरिक्षात 11 कोटी अंतरिक्षात वावरणारे देव हे मरत मानवात प्रवेश करतील ज्याला शिवकला म्हटली जाते मग देवा माझ्या एका प्रश्नाचं उत्तर हवंय मला शिवकला येण्यासाठी कलियुगाच्या खाली मरत माणूस हा कसा असावा जो मरत मानव अंतर्बाह्य सुचिरभूत असेल त्याच्यातच केवळ शिवकला प्रवेश करू शकते देवा तुम्ही देव तत्वाने एक मानवासाठी शास्त्र निर्माण केला माणसाला मारायचं नसतं तारायचं नसतं माणुसकीचा धर्म झाला पण आज कलियुगाच्या काळी त्या धर्माची पायबंदी केली जाते हो माणुसकीचा सोडाच पण मरत मानव स्वार्थाने एवढा परवडलाय की तो स्वस्वार्थासाठी मुख्या जनावरांचा सुद्धा विचार केला जात नाही. धनापोटी आणि स्वस्वार्थापोटी
करण्यासाठी समाजात आज अंधश्रद्धा फोपावू लागलेली आहे. तेव्हा हे जर असं चालू राहिलं ना तर तुमचं नाव, तुमचं अस्तित्व आणि तुम्ही कुठं जाणार याचा विचार फक्त तुम्हीच केला पाहिजे. मच्छिंद्रनाथ, तुझी इच्छा मी जरूर परिपूर्ण करणार आहे, पण तत्पूर्वी माझी एक अट तुला मान्य करावी लागणार आहे. देव हो, आम्ही कुणी मोठे नव्हे. तुम्ही आम्हाला अधिकार दिला, तुम्ही आम्हाला मोठे केला. मरत तुम्ही देव नाव आणि देव तत्व शाश्वत करण्यासाठी मच्छिंद्र वाद्य तरी आपण बोलावं